हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू BFC अकॅडमी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 8th क्लास इंग्लिश युनिट 4 4.2 PV सिंधू अँड आयकॉन ऑफ सक्सेस या लिसनचा वॉर्मिंग अप, चिट चॅट आणि मार्जिन क्वेश्चन्स. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला लास्ट पर्यंत नक्कीच पहा आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल किंवा चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राइब करा. सोबतच बाजूची बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ओके करून द्या. आणि या आधीची व्हिडिओ जर तुम्ही पाहिली नसतील तर वरती आय बटन शो होत असेल त्या आय बटनला क्लिक करून तुम्ही ती व्हिडिओ पाहू शकता. तो जास्त वेळ न घेता लेट्स स्टार्ट द व्हिडिओ. वॉर्मिंग अप, चिट चॅट. क्वेश्चन नंबर फर्स्ट, डू यू लाइक टू प्ले वॉच द गेम? तुम्हाला खेळ पाहायला आणि खेळायला आवडतात का? आणि याचा आन्सर आहे यस, आय लाइक टू प्ले वॉच द गेम्स. क्वेश्चन नंबर 2, व्हिच गेम डू यू लाइक टू प्ले? तुम्हाला कोणते खेळ खेळायला आवडतात? आन्सर, आय लाइक टू प्ले कबड्डी, फुटबॉल अँड क्रिकेट. तुम्हाला जी खेळ आवडत असतील ते तुम्ही इथे लिहू शकता. Question number 3, what are some of our local Indian games? Answer, कबड्डी, खो-खो, टिप-काट, लगोरी, आट्यापाट्या, लंगडी, मलखांब, सूरपारंबी, वेस्टलिंग, etc. Question number 4, who is your favorite sport person? तुमचा आवडता खेळाडू कोण आहे? आन्सर, माय फेवरेट स्पोर्ट पर्सन इज सचिन तेंडुलकर. तुम्हाला इथे जो स्पोर्ट पर्सन आवडत असेल त्याचं नाव तुम्ही इथे लिहू शकता. क्वेश्चन नंबर 5, व्हॉट गेम आर प्लेड इन ऑलिम्पिक? ऑलिम्पिक मध्ये कोणते खेळ खेळले जातात? आणि याचा आन्सर आहे रनिंग, ट्रॅक्स इव्हेंट, स्विमिंग, हाय जंप, लॉन्ग जंप, बॉक्सिंग, डिस्कस थ्रो, शूटिंग, फेन्सिंग, जिम्नॅस्टिक, टेनिस, सायकलिंग, थ्रो द जेव्हलिन, बॅडमिंटन, एक्सेट्रा. आता आपण पाहणार आहोत इंट्रोडक्टरी क्वेश्चन. क्वेश्चन नंबर फर्स्ट, स्पोर्ट इक्विपमेंट. राइट द नेम ऑफ द गेम स्पोर्ट नियर द स्पोर्ट इक्विपमेंट शो बिलो. इथे आपल्याला हे काही स्पोर्ट इक्विपमेंट दिले आहे त्याचे आपल्याला नावे लिहायचे आहे किंवा त्या स्पोर्ट इक्विपमेंटने आपण कोणता खेळ खेळू शकतो हे आपल्याला इथे लिहायचे आहे. सो फर्स्ट आहे बॅडमिंटन, टेबल टेनिस, हा टेनिस बॉल, क्रिकेट स्टिक, हॉकी स्टिक, हा फुटबॉल, जेव्हलिन, बॅडमिंटन अँड रग्बी. अशा प्रकारे मित्रांनो या इक्विपमेंटला आपल्याला नाव द्यायची होती. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 2, मॅच द गेम विथ द प्लेस वेअर इट इज प्लेड. इथे आपल्याला एक कॉलम मध्ये काही खेळांची नावे दिली आहे आणि सेकंड कॉलम मध्ये ती खेळ कुठे खेळली जातात त्याची नावे दिली आहे. याच्या आपल्याला जोड्या जुळवायच्या आहे. सो फर्स्ट आहे क्रिकेट. क्रिकेट आपण खेळू शकतो ग्राउंड वर. सेकंड आहे बॅडमिंटन, ते खेळू शकतो आपण कोर्ट वर. थर्ड आहे गोल्फ, गोल्फ खेळू शकतो आपण कॉर्ट्स वर. फोर्थ आहे बॉक्सिंग, बॉक्सिंग खेळू शकतो आपण अरेना वर. फिफ्थ आहे स्केटिंग, स्केटिंग आपण रिंक वर करू शकतो. सिक्स आहे कॅरम, कॅरम खेळतो आपण कॅरम बोर्ड वरती. अशा प्रकारे मित्रांनो या जोड्या आपल्याला जुळवायच्या होत्या. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. आपण इथे आता पाहणार आहोत मार्जिन क्वेश्चन्स. क्वेश्चन नंबर फर्स्ट,
What was PV Sindhu's outstanding achievement in 2016? Answer: PV Sindhu on silver medal at 2016 Rio Summer Olympics. Question number 2. Around what age did Sindhu start her achievement in badminton? Answer: under 10 category Sindhu start her achievement in badminton. Question number 3 आहे, what was Sindhu's first win at international level? Answer: Sindhu won a bronze medal at the 2009 Sub-Junior Asian Badminton Championships held in Colombo. Question number 4. Before winning the silver medal in the Rio Olympic in 2016, what did she win? Answer: before winning the silver medal in Rio Olympics, Sindhu won the Malaysia's Master Grand Prix Gold Women's Single title. She had defeated Scotland Christy Gilmore in the final. Question number 5 आहे मित्रांनो, name the 2 great honor that Sindhu had received. Answer: first, Arjun Award in 2013, third, Padma Shri Award in 2015, third आहे Rajiv Gandhi Khel Ratna Award in 2016. Question number 6. What difference do her parents make when they attend her tournaments? आणि याचा आन्सर आहे, when Sindhu's parents attend her tournament, they tell her that she is doing. Her father gave her a summary of how she play, and that is very helpful to her, because as outside who look at her game now more about her error or faults. Question number 7. How can one come out of failure or lose according to Sindhu? Answer: according to Sindhu, is her or she is one of the top players and does not play well and lose in the first or second round, he naturally feels bad, but he needs to come out of the situation and then practice hard and identify his her mistake and learn from it. Of course, it takes time to come out of it, but she needs to cope with. अशा प्रकारे मित्रांनो, लेसन नंबर 4.2 PV सिंधू अँड आयकॉन ऑफ सक्सेस या लिसनचा चिट चॅट, वॉर्मिंग अप आणि मार्जिन क्वेश्चन्स आपल्या इथे कंप्लीट झाला आहे. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि असेच नवनवीन इंग्लिशचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा. सोबतच बाजूची बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ओके करून द्या, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल सर्वात आधी. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ फ्रेंड्स. थँक यू.